आज आपण करतोय अख्ख्या मसुराची आमटी आणि दही बुंदी। पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा। सुरुवातीला मी अर्धी वाटी मसूर घेतले, ते 2-3 वेळेला चांगले स्वच्छ धुतले आणि ते 4-5 तास भिजत टाकले आणि त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो बारीक चिरला आणि ते प्रेशर पॅन मध्ये मी 3 शिट्ट्या केल्या। सुरुवातीला मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तापल्यानंतर अंदाजाने 2 चमचे मी तेल घातलं। तेल तापलं का आपण आता बघूयात। तेल तापलेलं आहे। आता याच्यामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकली। मोहरी फुटायला लागली, जिरं आणि मोहरी की त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला। कढीपत्ता टाकला मी आता फोडणीमध्ये। किंचित हळद घातली। हे मी काळा मसाला घातलाय, तुम्ही कुठलाही साठवणीतला मसाला तुम्ही वापरू शकता। तिखट टाकला आता मी। आता या फोडणीमध्ये आपण शिजलेले मसूर आहेत ते टाकलेत। एक अर्धा ग्लास जरा पाणी घालूयात आपण त्याच्यामध्ये आणि चांगलं जरा हलवूया। चवीप्रमाणे आता मीठ घालूयात आपण आणि परत एक चांगली उकळी आणूयात। उकळी आली, बारीक गॅसवर एक 2 मिनिटं ठेवूयात। आता आपण गॅस बंद करूया आणि कोथिंबीर बारीक चिरून घालूया। अख्ख्या मसूराची आमटी तयार। आता आपण करूया दही बुंदी। इथे मी 1 वाटी दही, घट्ट दही घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं त्याच्यातलं पाणी सुद्धा घेतलेलं आहे। आता आपण या सगळ्या दह्यातल्या गुठळ्या हळूहळू सगळ्या आपण त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत। असं फेटून घेऊयात आपण हे दही चांगलं गुठळ्या मोडून। खूप फेटायचं दही चांगलं आहे हा। आणि ह्याच्यामध्ये आपण 1-1.5 चमचा साखर घातलेली आहे। दह्याच्या आंबटपणानुसार साखर घालावी आणि 1 चमचा मीठ। मग आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त मीठ करू शकतो, मीठ किंवा साखर। परत आता मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण इथे गॅसवरती छोटी कढई ठेवली आहे। त्याच्यामध्ये
1 चमचा छोटा तेल तापलं की थोडंसं जिरं आणि जिरं तडतडलं की आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात हिंग. आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये लाल मिरची. लाल मिरचीचे एकच टाकले 2-3 तुकडे करून आणि आता गॅस बंद करूयात आणि आता तडका त्या दह्यावरती आपण टाकूया. आता तसंच याच्याबरोबरच आपण आता थोडंसं तिखट अगदी आणि चाट मसाला आता आपण त्याच्यामध्ये बुंदी घालूयात. पाऊण वाटी साधारणतः मी अर्ध्या पाऊण वाटी अंदाजाने बुंदी घेतलेली आहे. आता हे सगळं आपण अगदी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित सगळं चांगलं कालवून झालं की त्याच्यावर आपण कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ही सर्विंगसाठी तयार. मसुराची आमटी ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. तसं दही बुंदी ही खिचडीबरोबर, तशीच ताटाची डावी बाजूसुद्धा चांगली सांभाळून घेते, ज्याप्रमाणे चटणी कोशिंबीर असते तसं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू.